रश्मी शुक्ला या पोलीस महासंचालक पदासाठी इच्छुक नसल्याची माहिती आहे आणि त्यामुळे शासनानं सुद्धा अद्याप त्यांच्या नियुक्तीचे आदेश काढलेले नाही आहेत. रश्मी शुक्ला मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस देखील अनुकूल असल्याची माहिती आहे. याशिवाय देवेंद्र भारती शुक्लांबरोबर काम करण्यास तयार नाही अशी माहिती आहे. शुक्ला यांच्यासमोर सीबीआय संचालक पदाचाही पर्याय आहे, त्यामुळे त्या अद्यापही दिल्लीत तळ ठोकून आहेत. रश्मी शुक्ला यांच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्तीच्या अफवाच असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. दरम्यान विवेक फणसाळकर पोलीस महासंचालक पदासाठी इच्छुक आहेत अशी माहिती मिळते. या संदर्भात आपण अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, आपण पाहतोय रश्मी शुक्ला यांच्या संदर्भातली ही मोठी अपडेट समोर येते, सविस्तर माहिती. काही तांत्रिक कारणामुळे आपला आवाज पोहोचू शकत नाहीये, मात्र आपण पाहतोय रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक पदासाठी इच्छुक नाही आहेत अशी मोठी माहिती समोर येते आणि त्यामुळेच शासनानं सुद्धा अद्याप त्यांच्या नियुक्तीचे कुठलेच आदेश जे आहेत ते काढलेले नाही आहेत. रश्मी शुक्ला या अद्यापही दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. रश्मी शुक्ला मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी आग्रही असल्याची माहिती आता मिळते आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा अनुकूल आहेत अशी सुद्धा माहिती आहे. देवेंद्र भारती शुक्लांबरोबर काम करण्यासाठी तयार नाही आहेत असं सुद्धा कळत आहे. मात्र मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी शुक्ला आग्रही असल्याचं कळत आहे, त्यामुळे आता मुंबई पोलीस आयुक्त पदासाठी शुक्ला आग्रही असल्यानं आता पोलीस महासंचालक पदाचं काय होतं हे बघणं महत्वाचं असेल. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, आपण पाहतोय पोलीस महासंचालक पदासाठी रश्मी शुक्ला इच्छुक नाही आहेत असं कळतंय, सविस्तर माहिती या संदर्भातली. राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ उद्या निवृत्त होत आहे आणि त्यामुळे हा प्रश्न किंवा मुद्दा पुढे आलेला